आता आहे बनवल्या ना घरगुती पनीर दीपालीन बाजारचा नाही घरगुती बनवल्या ना बापरे एकदम सॉफ्ट साधो केक नाही तो वाटा साधो पण साधो ना ह्याच्या खाली तुका वाटा देव साधो हा पण ह्याच्या खाली व्हॅलेंटाईन डे चा असा ओपन केल्यानंतर तुमका दिसता सिझलर राईस आहे आता रमेश अण्णा वाढतात आमका आणि ह्या काय काय वाढल्या नाही बाबा। नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मित्रांनो आज आहे व्हॅलेंटाईन डे म्हणजे स्पेशल असं काय नाही पण लोक म्हणतील तुम्ही काय साजरो केलाच नाही लोक स्टेटस का टाकतात फोटो टाकतात मग आमका पण दीपालीक पण काही कमी वाटतं नाही माझं नवरो काही कमी नाही त्याच्यासाठी आज आम्ही व्हॅलेंटाईन डे साजरो करणार आहोत। आणि दुसरा म्हणजे एक माझी तक्रार आहे सर्वांक कमेंट असतात तुझी बायको लय साधी आ दीपाली लय साधी आ काय भावी भोळी आ जिया क्यूट हा आणि त्या मांजराक पण कमेंट असतात की मांजर पण चांगला पण माका कमेंट नसतात दीपाली म्हणजे माका कमेंटच नसतात असं दीपाली म्हणतात। तर आता माझ्यासाठी एक कमेंट करा प्लीज एक रिक्वेस्ट आहे तुमका लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा। तर आता आम्ही पहिले जातो भावी ज्या शाळेत गेली त्यांना हाणूक जातो आणि त्याच्यानंतर जेवणार आहोत। चला ह्या बघ इला मम्मी इली आणि पहिला आपल्या मांजराक घेतल्या शाळेत घेऊन जा ना जाताना हा स्कूलला घेऊन जा तुझ्या बॅगेत भरून घेऊन जा तुझ्या मांजरा। अरे राहावा आता काय आला बॅगेत ठेवायचा मागे नाही तर असाच घेऊन जा ना काकेत आणि डबो पण देते का मांजरा जाताना काटे मासे घेऊन जा नाही तर तुझं डबो देते का। चला तर आज मम्मीने काय बनवल्या ना बघा पप्पांसाठी पनीर टिक्का अरे क्रॅप अरे बापरे अरे याच्या मांजराक पण मासे हवे आणि त्याच्या मम्मीक पण मासे हवे मम्मी तिची आजोबाक मासे हवे पण आज नाही आज स्वीट बनवला काहीतरी स्वीट म्हणजे स्वीट नाही बनवल्या ना व्हेज बनवल्या ना आज पनीर बनवल्या ना आज हाय लेवल तो डायबिटीसचा माका। चला आता दीपाली काय काय बनवल्या ना आता बघूया आपण। तर आता आहे बनवल्या ना घरगुती पनीर दीपालीन बाजारचा नाही घरगुती बनवल्या ना बापरे एकदम सॉफ्ट मलाई पनीर आहे दीपाली 1.5 लिटरच्या दुधाचा या एवढाच होता 1.5 लिटर दुधाची वाट लावलेली दिसता तो काय ग्रेव्ही अरे ग्रेव्ही मस्त अरे ग्रेव्ही गरम आणि काय गोडी डाळा मग डाळ का त्याच्याबरोबरच खाऊचा यांनी बरं शॉर्टकट मारल्या ना आणि म्हणता माझ्यासाठी ह्या बनवल्या आणि ता बनवल्या आमटी नाही काय ना आपला मग ह्याच्या बरोबरच खाऊचा वाटता ह्यो भात आणि ह्या बस पनीर तेवढाच खावा पिट्टी तरी बनव आमका तोंडा आज काय मासे नाही आहेत पनीर हा जो घ्यावा पण पनीर ह्या भारी एकदम सॉफ्ट अगदी तुमका माशानंतर पनीरच आवडता मासे नसले काय पनीर मस्त अगदी बनवल्या ना म्हणजे जास्त ऑइली नाही काय नाही जे कसा जेव खा मांजर जियाकडे बघता जिया जेवता म्हणून आज मांजराला पनीर नको मासे हवे पनीर खाता मांजर तुझा खाता मांजर त्याचा डोळे झाकून दूध पिणार आता पनीर पण खाय पनीर पण जियाचा आता जियासारखे मांजर चला जेवा जेव घेवा आम्ही पण जेवतो संध्याकाळी बघूया खय नेतात ते आमका पगार नाही झाला पगार नाही झाला हो मोठी मोठी वाते हो बरोबर सांग वाजले 6:30 आणि मी दीपाली सांगले इस्त्रीचे कपडे हाणूक जाते आणि मी आता हाईला केक घेऊ तर आता केक घेतोय आणि त्यांना सरप्राईज देतोय त्यांना माहित नाही भावी जियाक पण माहित नाही मी कपडे इस्त्रीचे हाणतोय म्हणून सांगितलंय आणि मी खाली इलय आणि आता केक घेतोय आणि मी घरात जातोय। चला हे गेल्या वर्षीच होत वाटतं हे पण गेल्या वर्षीच नवीन कुठलं हा सिक्रेट वाला नवीन आहे
काय त्याच्या सिक्रेट काय आहे? सिक्रेट आहे मेसेज यात. ओके ओके. किती रुपये हा तो? सिक्रेट आहे का? किंमत सिक्रेट आहे का त्याची? किंमत सिक्रेट नाही ना? हां हां. मग ह्यो देवा एक. तर आता एक केक घेते ह्यो मी. सिक्रेट केक हा त्यांचो. तर आता ह्यो सिक्रेट केक घेते मी. ढॅन्ट ढॅन्ट. हा ढॅन्ट ढॅन्ट. हे बघ काय आणला. इस्त्रीचे कपडे नाही मग. तुम्ही तयारी बियारी करून हे बघ हावऱ्यासारखे जेव जाऊचा तर हे तयारी बियारी करून केक आणलाय. थांबा मी तयारी करून येतोय ना आता खाशाला होय. हा केक बघून भावीजी खुश झाली. दोघवली वाट बघतो आता कापूची. मांजर पण हा तयार. माझा काय केक खाणार की का? झाली वाटत तयारी तुमची. फटा पोस्टर निकला हिरो लगे. तर आता हे केक आणलेलो माझ्या बायकोसाठी. साधो केक नाही तो. वाटता साधो पण साधो ना. ह्याच्या खाली तुका वाटा देव साधो हा पण ह्याच्या खाली व्हॅलेंटाईन डेचा असा ओपन केल्यानंतर तुमका दिसता. हा इथं हा उघड बघूया काय आता. फटा पोस्टर निकला हिरो. या काय सगळा मेल्ट झाला. हॅपी व्हॅलेंटाईन डे गेलं. काय हॅपी व्हॅलेंटाईन डे ते का चिकाटला की काय? हे का चिकाटला? हे मेला हे कसला यांचा सरप्राईज. हे केक सरप्राईज केक हे फ्लॉप झालो यो आमचो. चिकाटला ता ते का खाली. हैसून हैसून उचल बघू. ह्या काय ता बघ. ह्या काय हॅपी व्हॅलेंटाईन डे. हॅपी व्हॅलेंटाईन डे. मम्मीचा व्हॅलेंटाईन फ्लॉप झालाय. काय या हय हय चिकाटला वाटतं. ह्या हय अर्धा हय चिकाटला आणि अर्धा हय राहुला खाली बघूया. ह्या बघा हय राहुला. हॅपी व्हॅलेंटाईन डे सरप्राईज गिफ्ट. काय नाही आता काय खाऊचो झाला तो. समजला ना तुमका काय होता खाली लिहिलेला आता. हॅपी व्हॅलेंटाईन डे. आणि हय दीपालीन केक काय कुळक्षा केला वाटतं. हा हा. हे कोणाक भरवणार? अरे माका भरवायचो पहिलो. मग मांजराक पण भरवणार त्या. हे बी दिसतंय का? तर अशा पद्धतीत आमचो व्हॅलेंटाईन डे आहे साजरो झालेलो हा. तो आपला पिठी भात बनव. आपण हे जाऊया आपले. हे उपडी सापडी करू नको ड्रेसावर. पप्पा आता मम्मीला भरवताय. अरे बरोबर दीपालीने माका भरवला. आता मी भरवतोय. पिठानपीठ करतोय. हिसाब बराबर. स्वतः पण भरवतोय मी. ये मांजरा इकडे. मांजराक बोलवता. ते मांजराक भरव काय? आजोबा भरवतात केक. आजोबा मांजराला बोलवतात. तर डोंबोलीकच एक ढाबो हा. तर त्या ढाब्यावर आम्ही जेव जातो. हे चला शूज बीज घाला आपापले. चला उतरा. ऐस झोपलाच नाही ना? उतरा लवकर. किती झाले? ओके ओके. हा बरोबर. असोच कॅमेरा धरा. आम्ही दोघे एंट्री मारतो. ग्रँड एंट्री मारतो. हा मम्मी पप्पाची ग्रँड एंट्री झाली आहे. मारलेली हो. बस आता हे मासे हे बघ. शपथ पापलेट आहात आणि काय चिंगळा ठिकाण. सुरमई पण ही कशा प्रदर्शनात ठेवलेली आहे की काय? तो कसलो मासो हा? गार्डन हा तुमच्यासाठी आता. तर आम्ही फायनली इलो आणि ह्यांका गार्डन भेटला त्यामुळे ह्यांची मजा झाली. हे अजून काय बसू का?
तेथे बघूया चल हा काय बसू का हे बघ काय लिहिलेला ओनली स्वीट फॅमिली फक्त स्वीट फॅमिली आहे जाणार काय आहे जाऊया का ते बसूया ओपन मध्ये तर बाबलो ते तुंतुना घेऊन बसलो हा पण आम्ही आज जातो लय तुंतुना करता वाजवता आले खायचो तरी कोपरो पकड रमेश अण्णा आमचे घेऊन येले पनीर हॉट पॅन मस्तपैकी अगदी माका वाढू विसरले वाटतं नाही ना वाढतात तर भावी दियासाठी हे मागवलं आम्ही पुलाव मागवलं होतो पनीर पुलाव आणि ह्यांच्याने हे खाऊक सुरुवात केल्याने आणि हे आम्ही मागवलं शिजलर अगदी शिजलेला अगदी भात शिजलेलो चांगलं शिजलर मध्ये आणि एकदम धुवाधार अगदी चालू आहे तर आता आम्ही हे स्टार्ट करतो दीपाली हा तेंगा बोला दीपाली जमूचा नाही हात भाजलो तर वाफ येता जिया शिजलर राईस आहे आता रमेश अण्णा वाढतात आमका आणि ह्या काय काय वाढल्या नाही बाबा आणि फ्रेंच फ्राईज पण आहे ते का देवा हा ब्रोकोली आणि काय हे ते हे वाटतं आपला काय बोलतात ते नाही हे चिली चिली मंचुरियन हा मंचुरियन वाटतं काय बोलतो हेल्दी आहे हा आणि हे कोबीचे पाना पण हा ती पण हेल्दी आहेत ते पण खावा हेल्दी आता हो ते आणि हेल्दी आहे तर आता मी पण स्टार्ट करते बघते खाऊन कसा लागतं आता टेस्ट करा आणि सांगा आधी शिजलर राईस झुकिनी आवडतात ती ग्रीन कलरची काकडी सारखी असते ना ती वाटतात ती ब्रोकोली खातात पहिले ना कसा भाजी बिजी लय दिल्याने मिक्स करून भात कमी आहे आणि भाजी लय आहेत त्याच्यात भाविका जात नाही वाटतं पनीर भाविका ते हे दिसतंय काय भावी पनीरची रास मांडलंय सर पनीर ठेवता आणि राईस खाता काय सांगायचं ते का ते फ्रेंच फ्राईज होयत भाविका जिया जिया खा जिया कोबीची पानं खातच की काय मांजरासाठी काहीतरी घ्यावा ते का गाड्या काय ठेवा पार्सल घ्यावा काहीतरी मांजरासाठी मासे बिशे बिचारा घरात वाट बघता आम्ही आपल्या आजारी माणूस झाडपाला खातो हेल्दी मिरचे बिरचे गोपळो बिपळो काय तो खातो भोपळो पण होता त्याच्यात हा काय होता झुकिनी आती भोपळो नाही तो पण टेस्टी आहे टेस्टी आहे पण काजू खातू काजू सिझलर भारीच आहे सिझलर राईस ना मागवलं भारी अरे या काय आला काय बोलता बाहेर आमचे सबस्क्रायबर भेटले अरे भेटले हाय तुमका ओळखले हा पण अरे बाप रे छान असतात व्हिडिओ आणि तुमच्या आईचा फोन येतो ते तर खूपच छान ओके थँक्यू तर आमचे सबस्क्रायबर पण आहे भेटले आणि भावी जयाची मजा झाली चॉकलेट पण भेटली हे थँक्यू बोला ओके थँक्यू हा दापोलीचे म्हणजे रत्नागिरी आपलेच हा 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 हो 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 थँक्यू जिया तू तुझा मांजर पण हार म्हणजे तुझ्या मांजराक पण चॉकलेट देतील लोक सबस्क्रायबर आपले तुझ्या मांजराक पण चॉकलेट देतील टोटल 4 आहेत त्याच्यात हा हा त्याच्यात 2 आहेत आणि ह्याच्यात 2 आहेत अरे मग हा वाटे करण्यात तर बरोबर आहे नाही पण आज मांजर आणलं असतं तर अजून तुका 2 भेटले असते ना
तू नको म्हणून सांगितलं. मांजराक पण मांडीवर घ्यावा. पण ह्यांची मजा आमका कोण विचारतच नाही. ह्यांका बरे विचारून चॉकलेट देतात. आमका कोण काय देत नाही. ह्यांची मजा. चला हे काय नको बस झालं तुमचा शरणागती पत्करलास. हे बोलता आम्ही एवढा खाणार आणि तेवढा खाणार. इल्यानंतर ह्या असा फुकट घालवतात. माझा काय डायबिटीस आहे म्हणून मी काय गोड गोड काय खात नाही बाबा. केक खाते आपलं. तो गोड नसता ना केक. हो काय नाही झालं. तू मस्त दिसते जिया. छान दिसते. मांजूर झाला आता मांजूर. ते लस्सी दिल्या का ताक दिल्या ना तिने. एवढा मिशी बिशी लागतात ते. लस्सीत तिने पाणी टाकून ढवळून दिल्या ना वाटतं. ताक नाही गोडा ना. गोडा लस्सीत तिने ढवळल्या. तर चला मंडळी आम्ही आता श्लोक म्हणतो. उठूचो श्लोक म्हणतो. वदनी कवळ घेता आणि आम्ही आता कवळतो. चला बिल भरा तुम्ही. थँक्यू असेच बघा आमचे व्हिडिओ. तुमचं गाव खायचो? वैभव वाडचे. हा अरे मित्रा तर आमचे सबस्क्रायबर लय भेटले खरंच. थँक्यू. हा हो थँक्यू मित्रा. तर आहे आमचे सबस्क्रायबर लय भेटले खरंच. लय भारी वाटलं आज. काय ते डक तुमचे? अरे थँक्यू. ठीक आहे. म्हटलं मी ओळखलं म्हटलं नाही येऊन सांगितलं माका. आमचे सबस्क्रायबर भेटले आमका बोलले म्हणतात. आम्ही पण तुमच्याच. तुम्ही वेंगुर्ले आम्ही कणकवलीचे. मी देवगडचे. देवगड हा बायको वेंगुर्ल्याचे. आमचं गाव निरोम आहे. निरोम अरे निरोम. हा ओके फक्त आम्ही सबस्क्राईब आहे तुमचे. हो ना येऊन सांगितले ना माका अगोदरच. आज काय खाल्ला खेकडे? काय खेकडेला आज व्हेज खाल्लं मस्त वाटलं. तुझा बघून आम्ही दादूसकडे गेलो मावरावर. हा दादूसकडून मावरावर भेटला. आम्ही हयत बसणार होतो. हयत बसलो होतो पण तो आवाज येत होता ना म्युझिकचो. हा म्हणून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये जेव बसलो. झालं जेवण? हो झालं. लवकर येलो होतो आम्ही. ओके थँक्यू. असंच बघा. तर आता आमचा हे जेवण झाला आणि हे मोठा लफडा झाला. कोंबडी होती. कोंबडो जियाच्या मानेवर येऊन बसलो. त्यामुळे घाबरला. पाठीवर येऊन बसलो. जिया रडूक लागला. जिया काय झाला जिया सांग. अरे कोंबड्याच्या हॉटेलात येऊया लोक बोलता. कोंबडो एवढंच पाठीवर बसलो जियाच्या. जर आता आम्ही ओला रिक्षा बुक केलं आणि आता आम्ही घरात जातो PNT कॉलनीत. जेवण बिवण व्यवस्थित झाला आमचा सर्व. फक्त याकच लपडा झाला. कोंबड्यान लपडा केला आणि एका. जिया बिचारा आमचा रडता आमचा. जिया काय नाही थांब त्याचं चिकन करून खाऊया. तंदुरी करतो थांब. जिया तिथे तंदुरी खातो मी बा असा. मी पण खाईन. हा चला 2 लेग पीस खाऊया आपण. मी एक खाणार आणि भावी एक खाता. खुश. हा थांब मी ते का सांगते. कोंबड्या चिकन बनव. तर आता आमची रिक्षावालो खैरवलो इलो वाटता. चला तोच हा वाटता. तर मंडळी आम्ही आता जेवण बिवून घरात गेलो आणि जिया झोपला बिचारा. घाबरलाय कारण कोंबडो त्याच्या पाठीवर बसलो. डोक्यावर बसलो. तर खरंच घाबरला होता आणि आता झोपला पण. आणि हा व्हिडिओ एंड करूच्या आधी मित्रांनो एक कमेंट माझ्यासाठी. मी पण लय भावी जिया सारखो दीपाली सारखो मी पण साधू आहे. तर एक कमेंट माझ्यासाठी. मी वाट बघतोय तुमच्या कमेंटची. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.